ही घटना 90च्या दशकात घडलेली. आम्ही त्यावेळी एकदम लहान होतो. म्हणजे साधारण 4थी-5वीला असेन मी त्यावेळी. गावाच्या आजूबाजूला छोटे-मोठे डोंगर, ओढे, नदी-नाले असं निसर्गाच्या सानिध्यात असणारं आमचं गाव होतं. आमच्या गावाच्या एका डोंगराच्या बाजूला मोठं जंगल होतं. तिथं मोठमोठी झाडं होती आणि त्या जंगलामध्ये बेकायदेशीर झाडांची तोड पण खूप मोठ्या प्रमाणावर चालायची. बरीच वर्ष झाली या बेकायदेशीर वृक्षतोडीला शासन निर्बंध घालायचा प्रयत्न करत होते. पण काय केल्या ही झाडांची तस्करी थांबत नव्हती आणि जर कुणी त्यांना अडवायचा प्रयत्न केला तर ते कुणाचा जीवसुद्धा घ्यायला मागं पुढं बघत नव्हते. त्याच्यामुळं आम्ही गावातली लोक तर कधीच त्या जंगलाकडे फिरकत नव्हतो. जवळजवळ 10-15 वर्ष झालं ही झाडांची तस्करी चालूच होती. पण मागच्या 1-2 वर्षामध्ये अशी काही घटना घडली की त्यानंतर झाडाची तस्करी पूर्णपणे बंद झाली आणि ते तस्कर आता जंगलामध्ये फिरायला सुद्धा घाबरत होते, कारण घटनाच तशी घडली होती. 2 वर्षामागं झाडांच्या या बेकायदेशीर तस्करी विरोधात एका महिलेने उठाव केला होता. त्याच्यामुळं त्या तस्करांच्या मनात तिच्याबद्दल बराचसा राग होता. पण ती बाई मात्र त्या तस्करांच्या ताब्यात सापडली. त्यानंतर तस्करांनी त्या बाईला खूपच निर्घुण पद्धतीने मारलं. त्यांनी झाडं कापायच्या कटरने तिचं मुंडकं तिच्या धडावेगळं केलं आणि त्यांनी सगळ्यांना एक संदेश दिला की जे त्यांना इथं तस्करी करू देणार नाहीत त्यांच्याबरोबर असंच काहीतरी वाईट घडेल. आणि तेव्हापासून त्या जंगलामध्ये रात्री कुणीसुद्धा फिरकेनासं झालं. पण 1-2 महिन्यांनी विचित्र घटना घडायला सुरुवात झाली. रोज रात्री एका तस्कराचं धडावेगळं झालेलं डोकं त्या ठिकाणी सापडायला लागलं. सगळ्या गावामध्ये दहशत पसरली. पोलिसांचे पंचनामे चालू झाले. बरीच शोधाशोध झाली, पण याचा शोध मात्र लागत नव्हता. ज्या तस्करांना प्रशासन आणि गाववाले सुद्धा घाबरायचे, त्या तस्करांची एवढ्या निर्घुण पद्धतीने हत्या कोण करत असेल हा सगळ्यांना प्रश्न पडला होता. पण एक दिवशी गावामध्ये अफवा उठली की ज्या बाईला त्या तस्करांनी त्या जंगलामध्ये मुंडकं कापून मारलं होतं तिचंच भूत त्या जंगलामध्ये फिरतंय आणि त्याच भूताने त्या तस्करांची अशी अवस्था केलेली. तसं सगळीकडे भीतीचं वातावरण पसरलं. जंगलातले तस्कर रातच्या रात कुठंतरी लांब पळून गेले. आता त्या जंगलामध्ये तस्करी पूर्णपणे बंद झालेली होती, कारण त्या जंगलामध्ये तस्करी करणे तर सोडाच, रात्री तिकडे बघायची सुद्धा लोकांची आता हिंमत होत नव्हती. एवढी त्या जंगलाबद्दल लोकांच्या मनामध्ये भीती बसली होती. आणि आमच्या घरचे आम्हाला नेहमी सांगायचे, रात्रीचं त्या जंगलाकडे अजिबात जायचं नाही. त्या जंगलामध्ये एक बिनमुंडक्याची बाई फिरते. आपण जर तिला सापडलो तर ती आपलंसुद्धा मुंडकं कापून टाकते. आणि हीच भीती आमच्या मनामध्ये बसलेली होती. आणि ही भीती फक्त आमच्यामध्येच नव्हती, तर मोठ्या थोरांमध्ये सुद्धा या बिनमुंडक्याच्या बाईची भीती बसलेली होती. रात्री 10 नंतर घरातून कुणीसुद्धा बाहेर पडत नव्हतं. 10च्या आधीच सगळी कामं उरकून सगळेजण आपल्या घरामध्ये जाऊन झोपायचे. ते पहाटे 5पर्यंत कुणीच आपल्या घरातून बाहेर पडत नसायचं. बऱ्याच वेळा एखाद्या माणसाचा गळा चिरल्यावर जशी त्याची कर्कश आरोळी बाहेर पडते तशी आरोळी आम्हाला त्या जंगलामधून ऐकायला मिळायची. तो आवाज कानावर पडला की काळजाचं पाणी पाणी होऊन जायचं. बायका घरामध्ये घाबरून बसायच्या. गडी माणसंसुद्धा जीव मुठीत धरून बसायची. एवढी त्या बिनमुंडीच्या बाईची गावामध्ये दहशत बसलेली होती. आता आमच्या गावाच्या बाजूलाच आमचं थोडंसं शेत पण होतं. आम्ही दिवसभर शेतामध्ये कामं करायचो. संध्याकाळी 4-5 वाजता आम्ही आमची गुरं वगैरे शेताच्या आजूबाजूला चरण्यासाठी सोडायचो. कधीकधी आम्ही गुरं घेऊन त्या जंगलाकडे पण जायचो. आता एक दिवशी आम्ही आमची सगळी गुरं सोडून त्या जंगलाच्या आजूबाजूने चारत होतो. तेवढ्यात अचानक माझ्या गुरांमधलं एक छोटंसं रेडकू त्या जंगलाच्या दिशेने पळायला लागलं आणि ते हळूहळू त्या दाट जंगलामध्ये निघून गेलं. आता तर घरी जायची वेळ झाली होती. अंधार पडायला लागला होता. मला काय करावं ते कळेना. मी जर घरी गेलो तर पुन्हा रात्रीचं ते रेडकू शोधणं शक्य नव्हतं. आता माझ्या मनात एक विचार आला की आत्ताच त्या जंगलामध्ये जाऊन ते रेडकू घेऊन परत यावं. आणि मी पुन्हा माझ्या छोट्या भावाला सांगितलं, तू ही बाकीची गुरं घेऊन घरी जा, मी जंगलामध्ये जाऊन ते रेडकू घेऊन येतो. तसं तो ती बाकीची गुरं घेऊन आमच्या घराकडे निघून गेला आणि मी मात्र त्या रेडकाला शोधायसाठी जंगलाच्या आतमध्ये गेलो. मी आता हळूहळू बराच आतमध्ये चाललो होतो.
आजूबाजूची झाडं आता बरीचशी दाट व्हायला लागली होती. हळूहळू खालच्या झुडपांची संख्या पण एवढी वाढली होती की मला आता मी आलेली पाऊलवाटसुद्धा स्पष्ट दिसेनाशी झाली होती. आणि अचानक खूपच अंधारून आलं. वरच्या मोठमोठ्या झाडांमुळं मला आता जास्तच अंधार वाटायला लागला. पण मला काही केले ते रेडकू सापडत नव्हतं. मी त्या रेडकाला हाक मारत होतो, पण त्याचा मात्र मला कसलाच प्रतिसाद येत नव्हता. जवळजवळ 1 तासभर मी त्याला वेड्यासारखं शोधत होतो. आता मला जाणवलं की ते रेडकू आपल्याला सापडणार नाही आणि आपल्याला तरी निदान घरी गेलं पाहिजे, नाहीतर घरचे खूप काळजी करत बसतील. आणि या जंगलाबद्दल काही काही विचित्र गोष्टी होत्या त्या मला माहीत होत्या. आणि ते सगळं दृश्य आता माझ्या डोळ्यासमोर पण उभं राहायला लागलं. आणि त्या बिनमुंडीच्या बाईचा विचार करूनच मला कापरं भरलं. मी आता नाईलाजानं परत फिरायचा निर्णय घेतला. आणि आता परत जाताना मला मी आलेली पाऊलवाटसुद्धा सापडेनाशी झाली. हळूहळू रातकिड्यांचा आवाज खूपच वाढला होता. आता वेगवेगळ्या प्राण्यांचा आणि पक्ष्यांचा पण विचित्र आवाज त्या जंगलामध्ये घुमायला लागला होता. वारं पण खूप भकास पद्धतीने व्हायला लागलं होतं आणि त्या वाऱ्याचा घोंगावणारा आवाज वातावरण अजूनच भीषण करत होतं. मला आता खूपच भीती वाटायला लागली. मी भीतीने वाट दिसेल तिकडे पळायला लागलो. आता काळोख बराचसा वाढला होता, पण आकाशामध्ये चंद्र चांगला मोठा असल्यामुळे मला बऱ्यापैकी पुढचं दिसत होतं आणि मी त्याच अंदाजावर पुढं चालत होतो. पण काय केल्या मला घराकडे जायची वाट दिसत नव्हती. मला आता कळलं होतं की मी वाट चुकलोय, भरकटलोय. तसं माझ्या हातापायातलं अवसानच गळालं. माझं डोकं एकदम सुन्न झालं, हातपाय एकदम थंड पडले. आणि मी असंच पुढं जात असताना मला एक ठिकाणी माझं रेडकू दिसलं. मी आनंदानं त्या रेडकाकडे पळत गेलो. आणि मी जसं रेडकाच्या जवळ चाललो तसं मला असं जाणवलं की रेडकू कोणत्या तरी एका गोष्टीकडे टक लावून बघत आहे आणि त्या गोष्टीला बघून ते घाबरलेलं आहे आणि ते बिथरून एका ठिकाणी बसलेलं होतं. मी त्या रेडकाच्या जवळ गेलो आणि ते ज्या दिशेने बघत होतं त्या दिशेने बघितलं. तसं माझ्या अंगावर सरसरून काटा आला, कारण एवढे दिवस मी कथेमध्ये ऐकलेली ती बाई मला आता समोर दिसत होती आणि ते रेडकू तिला बघूनच घाबरलं होतं, एकदम बिथरलं होतं. मी त्या रेडकाच्या जवळ जाऊन बसलो आणि त्याला हळूच तिथून उठवायचा प्रयत्न करायला लागलो. पण ते एवढं घाबरलं होतं की त्याला मी आलोय याचंसुद्धा भान नव्हतं. ती बाई आता एकटक माझ्याकडे बघायला लागली तसं मी एकदम संमोहित झालो. मी एकटक तिच्याकडेच बघत राहिलो. तिच्या अंगावर जुनं फाटक्या गाऊनसारखं काहीतरी होतं. शरीर एकदम पांढरशुभ्र होतं, नाक एकदम तीक्ष्ण होतं, शरीराची त्वचा एकदम पांढरी फटक सडल्यासारखी झालेली होती, केस विस्कटलेले होते, हाताची नखं एकदम लांब सडक वाढलेली होती. मधूनच एखादी वाऱ्याची झुळूक यायची आणि त्या जंगलातला पालापाचोळा उडायचा आणि तीच झुळूक पुढं जाऊन तिचे केस उडवायची. त्यावेळी तिचा भयानक चेहरा मला एकदम स्पष्ट दिसायचा आणि जसे तिचे केस सोडून मागे गेले तसे तिचे ते रक्ताळलेले डोळे मला दिसले. बिनबुब्बुळाचे तिचे ते पांढरे डोळे खूपच भयानक वाटत होते. अचानक तिनं तिचा तोंडाचा जबडा उघडला तसे तिचे ते तीक्ष्ण दात मला दिसले आणि ते दात बघून मी घाबरलो आणि जोराने किंचाळलो. मला आता कळलं होतं की आपलं सगळं संपलं. आता आपलं मरण एकदम 100% फिक्स आहे आणि मी आता होणाऱ्या सगळ्या गोष्टीला सामोरं जाण्यासाठी तयार झालो. आता माझी नजर त्या बाईच्या उजव्या हाताकडे गेली. तिच्या हातामध्ये तो मोठा पेट्रोलवरचा कटर होता, ज्या कटरनं आपण मोठमोठी झाडं कापतो. तिनं आपल्या डाव्या हातानं त्या कटरची वादी पकडली आणि ती जोरात ओढली. तसा फर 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 आवाज करत तो कटर चालू झाला. त्याचा तीक्ष्ण आवाज सगळ्या वातावरणामध्ये घुमायला लागला. मला आता कळलं होतं की ते आता आपल्याबरोबर तेच करणार जे तिच्याबरोबर घडलेलं होतं. मी भेदरून तिच्याकडे बघायला लागलो, पण काहीतरी वेगळंच घडायला लागलं. तिनं डाव्या हातानं आपली केस वरच्या बाजूला करून धरली आणि उजव्या हातातला कटर तिनं स्वतःच्याच गळ्याला लावला आणि जसा तो कटर तिनं स्वतःच्या मानेला लावला तसं रक्ताचे, मांसाचे, हाडाचे तुकडे जोरजोराने सगळीकडे उडायला लागले. त्यातले काही शिंतोडे माझ्या अंगावर पण आले होते. खूपच भयानक आणि हृदयाला हेलावणारं दृश्य होतं ते.
टर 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 करत तिची मान ते कटर कापायला लागलं. तशी ती जोरजोराने किंकाळायला लागली. तिच्या त्या किंकाळ्या माझ्या कानाचे पडदे फाडत माझ्या मेंदूपर्यंत पोहोचत होत्या. 5च मिनिटामध्ये तिने ती करवत जोरजोराने हलवत तिचं मुंडकं धडावेगळं करून तेच डाव्या हातामध्ये पकडलं आणि ती डाव्या हातामध्ये तिचं मुंडकं आणि उजव्या हातामध्ये तो कटर पकडून हळूहळू माझ्या दिशेने चालत पुढे यायला लागली. आता मला माहीत होतं की ती आता माझं पण मुंडकं कापणार. मी आता भीतीने एकदम गोठून गेलो होतो. मला काहीच कळत नव्हतं आणि अचानक मला भोवळ आली आणि मी धाडकन जमिनीवर पडलो. पुन्हा ज्यावेळी मला जाग आली त्यावेळी मी माझ्या घरासमोर होतो. माझ्या घराच्या दाराजवळ झोपलेलो होतो. माझं रेडकू माझ्या बाजूला बसलेलं होतं. मी झटकन उठून बसलो. मला कळतच नव्हतं की मी एवढ्या विचित्र घटनेतून कसा वाचलो आणि मला घरी कुणी आणून सोडलं. तेवढ्यात मी माझ्या आजूबाजूला बघितलं तर आजूबाजूला मला रक्ताचे डाग दिसत होते. तसं मी आता वळून जंगलाकडे जाणाऱ्या वाटेने बघितलं तर मला तीच बाई पुन्हा पाठमोरी जंगलाकडे जाताना दिसत होती. तिच्या एका हातामध्ये तोच कटर आणि दुसऱ्या हातामध्ये तिचं मुंडकं होतं आणि तिच्या हातातल्या त्या मुंडक्यातूनच ते रक्ताचे थेंब खाली पडत होते. आणि आता माझ्या बाजूला पडलेल्या थेंबावरून माझ्या लक्षात आलं की ती इथं आमच्या घरापर्यंत आलेली असेल आणि तिनंच आम्हाला घरापर्यंत सोडलेलं असावं. मला या गोष्टीचं खूपच आश्चर्य वाटलं की जंगलातल्या तस्करांची निर्गुणपणे हत्या करणारी ती बाई तिनं मला जिवंत का सोडलं असेल. पण आता ती गोष्ट विचार करायच्या मी मनस्थितीत नव्हतो. मी जोरजोराने दरवाजा वाजवायला लागलो. माझ्या घरच्यांनी दरवाजा उघडला. मला आत घेतलं. घरचे सगळेजण पण खूपच काळजीत होते. त्यांना पण आता असं वाटत होतं की मी आता जिवंत परत येणार नाही. पण मला घरी जिवंत आलेलं बघून त्यांना खूपच आनंद झाला. ते मला सारखं विचारायला लागले, जंगलामध्ये काय घडलं, तू इथपर्यंत कसा आला. तसं मी त्यांना जंगलामध्ये घडलेली सगळी घटना सांगितली आणि मला जंगलातल्या बिनमुंडक्याच्या बाईनंच इथं आणून सोडलं हे पण सांगितलं. दुसऱ्या दिवशी ही बातमी सगळ्या गावामध्ये पसरली. आता या घटनेवरनं आमच्या सगळ्या गावाला एक गोष्ट माहीत पडली होती की ती बाई कोणत्याही निष्पाप लोकांची हत्या करत नव्हती. ती फक्त जंगलतोड करणाऱ्या तस्करांना शिक्षा करत होती. जे काम ती जिवंतपणे करू शकत नव्हती ते तिनं आता मृत्यूनंतर केलं होतं.